मी प्रज्ञा तेली। आज मी तुम्हाला लाल चवळीची उसळ करून दाखवणार आहे। हे बघा, ही लाल चवळी घेतली आहे, त्यात मी एक बटाटा टाकलाय आणि मी याच्यात ना मीठ टाक, मी पहिले थोडं मीठ टाकलेलं आणि मी थोडंसं टाकते आता मी। आणि ही चवळी मी रात्रभर भिजत ठेवलेली, इथे काय अर्धा एक तासात पण भिजते, असं काय नाही की रात्रभर ठेवायलाच पाहिजे। आणि मी आता ही शिजत ठेवते पहिले चवळी, तोपर्यंत मी तुम्हाला साहित्य दाखवते। इथे मी एक ओलं खोबरं घेतलंय, कांदा घेतलाय आणि ते आलं घेतलंय, थोडीशी लसूण आणि फोडणीसाठी हे घेतले कांदा, कढीपत्ता आणि एक टोमॅटो टाकणार आहे। आणि हा मालवणी मसाला घेतलाय। आणि गरम मसाल्यामध्ये जराशी 4 मिरी घेतली आहे, जराशी दालचीन, 2 लवंग घेतली आहे आणि जराशी बडीशेप। हे काय नाही घातलं तरी चालेल, पाहिजे असं काय नाही, पण हे आपली कशी चव चांगली लागते म्हणून घालते मी। आणि आता मी सगळं ना वाटप आहे हे सगळं पहिलं भाजून घेते आणि तुम्हाला नंतर दाखवते। माझं वाटप भाजून झालेलं आहे, आता हे थंड करून मी मिक्सरला बारीक करून घेते। बघा, माझं वाटून झालेलं आहे, एकदम बारीक वाटून घेतलं। आणि इकडे मी भांडे तापत ठेवले अगोदर, कारण काय होतं उलट चालू असेल म्हणजे भांडे तापत ठेवलं ना व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणजे अगोदर तापत ठेवलंय ते। आता मी यात तेल ओतते आणि हे घालते, कांदा घालते फोडणीला। आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा, चांगला ब्राऊन करून घ्यायचा। भाजलेला आहे, मी आता त्याच्यात टोमॅटो टाकते, टोमॅटो चांगला परतून घेते आणि थोडंसं मीठ टाकायचं। याच्यात मी मीठ घातलेलं आहे ना, मग थोडंसं टाकायचं मीठ आता मी थोडंसं टाकणार आहे। चांगलं परतून घेते मी। बघा, आता मी हा मसाला टाकते आणि चवळी हे वाटप टाकून घेते, लगेच वाटप टाकायचं आणि शिजत ठेवायचं। जसं पाहिजे ना तसं पाणी ठेवायचं, मला जशी पातळ लागेल ना तशी पाणी ठेवायचं। आणि ह्याला आता ना उकळी यायला द्यायची चांगली, बारीक गॅसवर कड काढून घ्यायचा। झाली मग बघा, कड येतोय ना, आता मी याच्यात ना कोथिंबीर घालते, थोडीशी कोथिंबीर नंतर टाकते आणि याला उकळी काढून घेते। ही बघा, माझी चवळीची भाजी झालेली आहे। तुम्ही सेम अशी लाल चवळीची भाजी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा। आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। अशा नवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येत राहीन आणि सेम अशीच भाजी तुम्ही करून बघा। चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये।